अहो पैसा देणं घेणं पद्धती नाही मनाला, पैसा देणं घेणं पद्धती नाही मनाला, आणि हुंडा नको मामा फक्त बोल द्या मला, हुंडा नको मामा फक्त बोल द्या मला. अहो पैसा देणं घेणं पद्धती नाही मनाला, पैसा देणं घेणं पद्धती नाही मनाला, हुंडा नको मामा फक्त बोल द्या मला, हुंडा नको मामा फक्त बोल द्या मला. DJ Suraj in the mix.